हाय गाईज, वेलकम टू इंग्लिश अभ्यास. इंग्लिश अभ्यासमध्ये आपलं मनापासून स्वागत. मी आहे दीप्ती आणि आजपासून आपण सुरू करत आहोत प्रेपोजिशन सिरीज. ऑल राईट, वेलकम बॅक. ॲज आय टोल्ड यू जस्ट नाव, आजचा आपला प्रेपोजिशन सिरीजचा पहिला लेसन आहे, पहिला धडा आहे. जर तुम्ही स्पोकन इंग्रजीची प्रॅक्टिस करणारे असाल किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे असाल तर तुम्हाला या सिरीजचा खूप फायदा होणार आहे. कारण या सिरीजच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सगळे प्रेपोजिशन्स अगदी डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. मला इंग्रजी बोलता यायला हवं हे आपलं ध्येय असण्यापेक्षा मला इंग्रजी अचूक बोलता यायला हवं हे आपलं ध्येय असायला पाहिजे. आणि तेवढ्यासाठी प्रेपोजिशन सुद्धा अचूक वापरता आली पाहिजेत, नाही का? अरे हो, पण हे प्रेपोजिशन म्हणजे नक्की आहे तरी काय हे कळायला नको का? म्हणूनच आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण बघणार आहोत प्रेपोजिशन म्हणजे नेमकं काय, त्यांचे टाइप्स किती व कोणते, आणि प्रेपोजिशन्स हे वापरायचे कधी आणि कसे. स्क्रीनवर आता तुम्हाला जी वाक्य दिसत आहेत ती मराठी वाक्य आहेत. चला पटकन वाचूया. तिला वाचायला आवडतं. मांजर खुर्चीवर बसली. त्याने त्याच्या बायकोसाठी कार विकत घेतली. माझ्याकडे बघ. आपण आपल्या कानांनी ऐकतो. सूर्य दिवसभर तळपतो. आता या वाक्यांमध्ये ला, वर, साठी, कडे, नी, भर हे जे शब्द आहेत यांना आपण मराठीमध्ये शब्दयोगी अव्यय म्हणतो. आणि हे शब्द, प्रत्येक वाक्यातले हे शब्द किती महत्वाचे आहेत हे मी वेगळं सांगण्याची काहीच गरज नाही. ओके, तुम्हाला जर शब्दयोगी अव्यय वगैरे काय असतं हे माहीत नसेल तर जस्ट फॉरगेट अबाउट इट. पण हे जे शब्द आहेत यांचे इंग्रजी प्रतिशब्द जे असतात त्यांना आपण म्हणतो प्रेपोजिशन. बेसिकली हे शब्द एखाद्या वाक्यातील नामांचा किंवा सर्वनामांचा एकमेकांशी काय संबंध आहे हे सांगतात. फॉर एक्झाम्पल, द कॅट सॅट ऑन अ चेअर. या वाक्यामध्ये कॅट हे एक नाउन आहे, चेअर हे सुद्धा एक नाउन आहे. आता कॅट आणि चेअर या दोन नामांचा एकमेकांशी काय संबंध आहे, या दोन्ही नामांचं एकमेकांशी काय कनेक्शन आहे? तर कॅट ही चेअरवर बसली आहे, मांजर खुर्चीवर बसली आहे. हे आपल्याला कुठल्या शब्दामुळे कळतं? वर, म्हणजेच ऑन. म्हणजेच हे शब्द, याचाच अर्थ हे प्रेपोजिशन्स जर वाक्यातून काढून टाकले तर वाक्य अर्थहीन होईल. इंग्रजी भाषेमध्ये हे शब्द नामाच्या आधी लिहिले जातात, अनलाईक मराठी लँग्वेज. मराठीमध्ये आपण हे शब्द नामानंतर वापरतो, जसे की खुर्चीवर. वर हा शब्द खुर्चीच्या नंतर आलेला आहे. पण इंग्रजीमध्ये एक्झॅक्टली उलट होतं. इंग्रजीमध्ये आपण म्हणतो ऑन अ चेअर, म्हणजेच ऑन हा शब्द आपण चेअरच्या आधी लिहितो. प्री म्हणजे आधी. थोडक्यात प्रेपोजिशन म्हणजेच ज्यांची पोझिशन नाउन किंवा प्रोनाउनच्या आधी असते असे शब्द. म्हणूनच डेफिनेशन सांगायची झाल्यास तुम्ही असं म्हणू शकता, अ प्रेपोजिशन इज अ वर्ड प्लेस्ड बिफोर अ नाउन or a pronoun that shows its relationship to other words in the sentence. इंग्रजी भाषेमध्ये जवळपास 150च्या घरात प्रेपोजिशन्स आहेत आणि त्यांचं वर्गीकरण साधारणपणे 5 प्रकारांमध्ये केलं जातं. सिंपल प्रेपोजिशन्स, डबल प्रेपोजिशन्स, कंपाउंड प्रेपोजिशन्स, फ्रेझल प्रेपोजिशन्स आणि पार्टिसिपियल प्रेपोजिशन्स. सिंपल प्रेपोजिशन्स हे फक्त एकाच शब्दाचे बनलेले असतात, जसे की ऑन, ऑफ, इन, आउट, ॲट, फॉर, फ्रॉम, अबाव, बाय, टिल, अप, अंडर, विथ, एटसेट्रा. फॉर एक्झाम्पल, थँक यू फॉर सबस्क्रायबिंग टू इंग्लिश अभ्यास. इंग्लिश अभ्यासला सबस्क्राईब करण्यासाठी धन्यवाद. आय बॉरोड अ बुक फ्रॉम सीता. मी सीताकडून पुस्तक उसने घेतले. डबल प्रेपोजिशन्स. या प्रेपोजिशन्समध्ये 2 सिंपल प्रेपोजिशन्सचा उपयोग केलेला असतो, म्हणजेच इन अधिक टू, इन टू, ऑन अधिक टू, ऑन टू, अप अधिक ऑन, अपॉन. थोडक्यात इन टू, ऑन टू, अपॉन, थ्रू आउट, विदाउट, आउट ऑफ, फ्रॉम विदिन, एटसेट्रा आर द एक्झाम्पल्स ऑफ
double prepositions. Let's see some sentences. It rained throughout the day. दिवसभर पाऊस पडला. A person cannot survive more than 3 days without water. कुठलीही व्यक्ती पाण्याशिवाय 3 दिवसांपेक्षा जास्त जगू शकत नाही. Compound prepositions. About, above, along, across, around, among, amongst, before, below, between, behind, beneath, underneath, inside, outside ही झाली compound prepositions. For example, he had a scarf around his neck. त्याच्या गळ्याभोवती एक स्कार्फ होता. I was inside the building when the incident happened. जेव्हा घटना घडली तेव्हा मी बिल्डिंग मध्येच होतो. Phrasal prepositions. It's nothing but a group of words. जसं की according to, in case of, due to, in front of, in addition to, as long as, instead of, etc. For example, there is a big tree in front of my house. माझ्या घरासमोर एक मोठं झाड आहे. I went to the east instead of the west. पश्चिमेच्या ऐवजी मी पूर्वेला गेलो. Participial preposition. These end with ing, en or ed. जसं की including, excluding, during, considering, provided, given, taken, etc. For example, your son sleeps during class. तुमचा मुलगा क्लासमध्ये झोपतो. Including taxes, you will need to pay ₹2,000 for this mobile phone. या मोबाईल फोनसाठी टॅक्सेस सहित तुम्हाला ₹2,000 भरावे लागतील. आता बघूया प्रेपोजिशन कधी वापरायचे. खरं तर प्रेपोजिशन्सचा वापर कुठे आणि कसा करायचा हे बऱ्याच गोष्टींवरती अवलंबून आहे. जसं की वेळ, दिशा, जागा म्हणजेच ठिकाण. त्यानुसार प्रेपोजिशन्सचे 8 टाइप्स आहेत. ते असे: प्रेपोजिशन ऑफ टाइम, प्रेपोजिशन ऑफ प्लेस, प्रेपोजिशन ऑफ मूवमेंट, प्रेपोजिशन ऑफ मॅनर, प्रेपोजिशन ऑफ एजंट, प्रेपोजिशन ऑफ measure, preposition of source आणि preposition of possession. So that's all for today's video. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला आहे, कळाला आहे. पुढच्या व्हिडिओ लेसन मध्ये आपण बघणार आहोत at हे preposition. So don't forget to press the bell icon. I hope that you have already subscribed Englishabhyas, right? So I'll see you in the next video. Till then, keep practicing.